माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं परत मनपूर्वक स्वागत आहे आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनो, तुम्ही कालचा आमचा व्हिडिओ बघितला असेल। आम्ही जमीन केला, त्याचबरोबर माझ्याबरोबर तो कपिलदा पण होतो आणि आजचा व्हिडिओ तो रानमेव्याबद्दल। अर्थात आपल्या कोकणातलं रानमेवा। तर आता मी आणू चालले आंबे। कच्चे आंबे काढता काढता म्हणा काढूकच नाही गावले, आता ते पिकले पण। तो आज एकदम लहर जिली रायता खाऊची। तर आता रायत्यासाठी आंबे आणू जाते। आजी म्हटलं बोललंय की रायता करूया। आजी पण आता तयारी करत लागली आहे बघा रायत्याच्या। काय घ्या आज बी दाखव काम करता। तर चला तर आपण आंबे आणूया जाऊन, तोपर्यंत ही तयारी चालली आहे। आणि चूल पण हे बाहेर लावला पडी आहेत, कारण आतमध्ये सगळं ओला नंतर दाखवतोय। चला ते आंबे आणूया। चाय पिऊ बोलवता आजी, नंतर चाय पिऊया, आधी आंबे आणू जाऊया। आंबे पडले आहेत। लहान आंबे खूप। तर मित्रांनो, हे बघा एवढे आम्ही जमा केलाय। भरपूर आंबे गावले आहेत, रायते खूप झाले आणि असेच पण पिके पण खाऊया। सो गोडच आंबो चांगलो। तर यावर्षी पहिलंच पिको आंबो आणि कच्चो खालंय। रायता तयार होता गत भात फोडणीचो नाश्त्यासाठी। तसं पोटाक आधार लावून घेऊया, तसं ती बघा तिकडे तयारी चालू आहे। तर आता आजी आंबे धुवून घेता, उकड घालूचे आहेत ना। आणि आधी आपण एक आंबो खाऊया। मस्त खाऊया आंबो, गोड आहे ना। तर मित्रांकडे चण्याचा कालान म्हणजे आमटी कडे आता शिजता। याकडे आजी आंबे सोलून घेता, उकडून झालेत आंबे आणि कसे झालेत बघा। उकडल्यावर उकडून याची साला पटकन येतात। सालींवरचा पूर्ण जो रस वगैरे असतात तसं असं काढून घ्यायचो। हे बघा आंबे काढून घेतलेले आहेत। तर आता मगाच असून आत्ता कडे ठेवून झाली आहे आणि आता वेळ झाली आहे ती फोडणी देऊची। थोड्याच वेळात रायता तयार होईल। भूक पण खूप लागली आहे।
रायत्याची वाट बघून बघून कंटाळलो, भूक लय लागली आता. तिथे काय किती वेळ लागतो लो? तरी किती वेळ लागत? अर्धा तास. तर आता अर्ध्या तासात आपला रायता तयार होईल आणि त्यानंतर मग रायता झाला रे झाला की जेवून बसायचा. रायत्यात काय जास्त म्हणजे असे आतमध्ये काय टाकूचं लागतं असं काय नसतं. फोडणीसाठी मोहरी, कढीपत्तो, मसालो आणि लसूण, खोबरा वगैरे असं काय नाही रायत्यात. तुम्ही पण येवा जोक. काय घेऊन दे ना जोक. येवा आता तयार झाला. आता एक कढी लोका उतरूक झाला. मित्रांनो रायता तयार झालेला असा बघा कसा दिसतात एकदम. बघूनच तोंडात पाणी सुटतात. काय माझ्या सुटला. ताजी माका जेव वाढता. आजचं स्पेशल मेनू हा भात रोज असता. स्पेशल आहे रायता आणि चण्याची आमटी म्हणजे कालान. मी पण कोकणात यावा मग असाच रायता खाऊ गावात. तर मित्रांनो जोक बसलाय. रायता बघू शकतास एक नंबर झाला. आंबट गोड तिखट लसणीची फोडणी तर एक नंबर लागली. जेवा तुम्ही पण. तर चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो आजचा रायता एकदम जबरदस्त झाला होता. म्हणजे एक नंबर झाला होता. तर आता जेवण वगैरे झाला आणि आजचा व्हिडिओ आपण व्हायला थांबू. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि होय तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आमचे व्हिडिओ नेहमी येतील ते बघत बसा. व्हिडिओ स्किप करू नको आणि शेअर करा सगळ्यांका. चला तर आपण परत पुढच्या व्हिडिओत धमाकेदार व्हिडिओत भेटाया.